जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, सिंदखेड राजा ते पाचाड, 76 वर्षाचा जीवन प्रवास। या प्रवासामध्ये राजमाता जिजाऊंनी एक नव्हे तर दोन छत्रपती घडवले, छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे छत्रपती संभाजी महाराज। छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं आणि ते स्वप्न छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या खांद्यावर पेललं। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा। चला तर मग पाहूया राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल ही थोडीशी माहिती। इसवीसन 12 जानेवारी 1598 मध्ये राजमाता जिजाऊ यांचा जन्म लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला। वयाचे 7 वर्ष असताना शहाजीराजे भोसले म्हणजेच इसवीसन 1605 मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला। पुढे भोसले आणि जाधव यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद आला। एकदा एक हत्ती पिसाळा होता आणि तो हत्ती काबूज करण्यासाठी 2 गट तयार करण्यात आले। त्यामध्ये लखुजीराव जाधव यांचा मुलगा दत्ताजीराव जाधव व शहाजीराजे भोसले यांचे बंधू संभाजी भोसले यांचे होते। संभाजी भोसले आणि दत्ताजीराव जाधव यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद आला आणि या वादामुळे संभाजी भोसले यांनी दत्ताजीराव जाधवास ठार केले आणि चिरडून लखुजीराव जाधव यांनी आपला जावई शहाजीराजे भोसले यांच्यावर तलवारीचा वार केला आणि त्या वारामध्ये शहाजीराजे भोसले हे जखमी झाले। त्यापुढे राजमाता जिजाऊ ह्या आपल्या पतीशी एकनिष्ठ राहिल्या आणि स्वराज्याचं मोठं स्वप्न साकार करण्यामध्ये त्यांनी मोठी भूमिका बजावली। तर मित्रांनो, वयाची 7 वर्ष झाली असताना राजमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी करण्यात आला। 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि या दरम्यान राजमाता जिजाऊ यांची 6 अपत्ये वारली गेली। त्यामध्ये 6 मुली होत्या आणि 2 मुले। 2 मुले, एक छत्रपती संभाजी महाराज जे छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्यासोबत वाढले आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज हे राजमाता जिजाऊ यांच्यासोबत वाढले। तर मित्रांनो, 1935 मध्ये छत्रपती शहाजी महाराज यांना भेटलेलं पुणे प्रांतामध्ये सुपे, चाकण, इंदापूर यामध्ये राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज 1935 ला याला पुण्यामध्ये आले। 1935 च्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन पुण्यात आल्या। पुण्यात आल्याच्या नंतर आदेशाचा क्रूर पंडित मुरार जगदेव देशपांडे याने पुण्याच्या प्रांतावर गाढवाचा नांगर फिरवला होता। त्यामध्ये राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सोबत घेऊन त्यावर सोन्याचा नांगर फिरवला आणि सर्वत्र शेती करण्याचं सांगितलं। त्यामुळे राजमाता जिजाऊ 1935 ला पुणे प्रांतात आल्या। त्यामध्ये पुणे, सुपे, चाकण, इंदापूर हे प्रांतात जोडले जाणारे शहर होते आणि त्यामध्ये राजमाता जिजाऊंनी स्वराज्याचं बी पेरलं गेलं। छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन अवघ्या 600 मावळ्यांबरोबर रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्याची शपथ घेतली। स्वराज्याची शपथ घेतली असताना त्यामध्ये त्यांनी प्रत्येकाने असा निर्धार केला की आता आपण स्वराज्य मिळवायचं प्रजेच्या कल्याणासाठी, जगाच्या इतिहासासाठी। तर मित्रांनो, स्वराज्याची शपथ घेतल्याच्या नंतर तोरणा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला आणि जिंकून घेतल्याच्या तोरणा किल्ल्यामध्ये असंख्य देवी देवतांचे सोन्याचे त्यांना हिरे जडित रत्न सापडले। त्यामध्ये राजमाता जिजाऊ काय म्हणतात माहिती का, सोन्याचे हिरे जडित जपून ठेवण्यापेक्षा त्यांना वितळवून त्यांचा सत्कार स्वराज्याच्या मार्गी लावा, प्रजेच्या कल्याणासाठी लावा। छत्रपती शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर भेटलेल्या सोन्याच्या देवतांच्या मूर्त्या ह्या वितळवून स्वराज्याच्या कामी लावल्या। तसेच फिरंगोजी नरसाळ यांच्या बरोबर वार्ताहर करून नरसाळ हा किल्ला जिंकण्यात आला। तसेच चाकणचाही किल्ला समजूतपणाने जिंकण्यात आला। पुढे स्वराज्याच्या प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी पुरंदर हा किल्ला जिंकणे महत्वाचे होते आणि छत्रपती शिवरायांनी दिवाळीच्या सुरुवातीलाच पुरंदर हा किल्लाही जिंकला। त्यामुळे छत्रपती शिवरायांचा दरारा हा वाढला होता, त्यामुळे आदिलशहा खूप भयानक चिडला होता। छत्रपती शिवरायांचे वाढते स्वराज्य पाहून आदिलशहाने छत्रपती शहाजीराजे भोसले यांना जिंतीच्या मोहिमेमध्ये असताना वेल्लोर येथे अचानक झडप घालून त्यांना बंदिस्त केले व छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना बंदोबस्त करण्यासाठी मुर्राद खान व फतेह खान या आपल्या 2 सरदारांना छत्रपती शिवाजीराजे आणि छत्रपती संभाजीराजे यांच्यावर चाल करण्यास सांगितले। आदिलशहाने मुर्राद खान आणि फतेह खान या 2 सरदारांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले। फतेह खानने बाळाजी हैबतराव याच्या मदतीने सुभान मंगळ हा किल्ला जिंकून घेतला आणि जिंकून घेतल्याच्या नंतर ते अगदी आनंदी झाले आणि आनंदी झाल्याच्या नंतर बाळाजी हैबतराव, फतेह खान आणि मुर्राद खान यांची सेना झोपली असताना रात्रीच्या प्रसंगी भयानक रात्र होती आणि रात्रीच्या प्रसंगी मल्हार कावजीने अर्ध्या तासात मुर्राद खान आणि फतेह खान यांची सेना कापून काढली व स्वराज्यामध्ये असंख्य घोडदळ, सोने, जेवरात यांचा समावेश झाला आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तो सोने घोडदळ स्वराज्याच्या कामी लावले। पुढे 25 जुलै 1629 रोजी निजामाने लखुजीराव जाधव यांचा विश्वासघात करून त्यांच्या सहकुटुंब परिवारांना मारून टाकले। त्यामुळे राजमाता जिजाऊ या भयंकर चिडल्या आणि राजमाता जिजाऊंनी
स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याची शपथ घेण्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील मोठा हात होता। तर मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि पुढे चार प्रांत तयार करण्यात आले, त्यामध्ये बंगळूर प्रांतात छत्रपती संभाजी महाराज 15,000 सैनिक घेऊन, तसेच कर्नाटक प्रांतात छत्रपती शहाजीराजे भोसले आणि पुणे प्रांतात छत्रपती शिवाजीराजे भोसले। तर मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांचं स्वराज्यामागे मोठे योगदान आहे। तुम्हाला हा राजमाता जिजाऊंचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा। तर मित्रांनो, राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज घडवले। मित्रांनो, जर तुम्हाला राजमाता जिजाऊ यांचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका। आणि अशाच स्वराज्यातील पराक्रमी धाडसी मावळ्यांचा इतिहास व रणरागिणींचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा। जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज।